नमस्कार मित्रांनो, आपल्या जी के स्टोरी टेलर या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मी आज पुन्हा एकदा घेऊन आलोय अंगाचा थरकाप उडवणारा अनुभव. हा अनुभव आपल्या चॅनलच्या नियमित सबस्क्रायबर कृतिका चौधरी यांनी पाठवलेला असून हा केवळ एक ऐकीव किस्सा नसून स्वतः त्यांनी आणि त्यांच्या कुटुंबाने अनुभवलेली एक भयावह रात्र आहे. आजवर त्यांनी हा प्रसंग कुणाशीही सविस्तर शेअर केला नव्हता, पण आपल्या चॅनलवरील कथांवर ठेवलेला विश्वास आणि आपुलकी यामुळे त्यांनी हा अनुभव शब्दात मांडण्याचं धाडस केलं आहे. ही कथा ऐकताना तुम्हालाही असं वाटेल की आपणच तिथे आहोत की काय. तर चला मग जास्त वेळ न दबडता आजच्या या सत्य आणि थरारक अशा अनुभवाला आपण सुरुवात करूया. तो दिवस आमच्यासाठी आनंदाचा होता, पण रात्रीने मात्र वेगळंच रूप घेतलं. नातेवाईकांचं लग्न पुण्यात मोठ्या उत्साहात पार पडलं होतं. हसणं, गप्पा, फोटो आणि आठवणी सगळं काही मनात साठवत आम्ही नागपूरकडे निघालो होतो. आमची इनोव्हा गाडी होती. पुढच्या सीटवर बाबा गाडी चालवत होते. शेजारी आई, मागे मी म्हणजेच कृतिका, माझा भाऊ आणि माझ्या आजोबा. डिसेंबरचा महिना होता. रात्रीची थंडी हळूहळू जाणवायला सुरुवात झालेली. घड्याळात 12 वाजायला काही मिनिटं बाकी होती. रस्त्यावर दिवसभराचा थकवा उतरलेला दिसत होता. हायवेवर गाड्यांचा आवाजही आता कमी झालेला. कधी कधी समोरून एखादी ट्रक जात होती आणि तिच्या हेडलाईटचा उजेड आमच्या गाडीवर क्षणभर पडून नाहीसा व्हायचा. आजोबा मागच्या सीटवर डोळे मिटून बसलेले. भाऊ मोबाईलवर काहीतरी पाहत होता. मला मात्र अजिबात झोप येत नव्हती. खिडकीबाहेरचं अंधारलेलं विश्व बघताना मनात एक अनामिक अस्वस्थता दाटून येत होती. आणि तेव्हाच अचानक गाडीचा वेग कमी झाला. काय झालं? आईने बाबांना विचारलं. बाबांनी समोर बघत उत्तर दिलं, अगं पुढे खूपच ट्रॅफिक आहे, बघ ना. खरंच ते दृश्य विचित्र होतं. हायवेच्या मधोमध प्रचंड ट्रॅफिक लागलेली. गाड्या रांकारांग उभ्या होत्या. हॉर्नचा आवाज, चिडलेले ड्रायव्हर, काही लोक गाडीतून उतरलेही होते. एवढ्या रात्री इथे काय झालं असेल? मी नकळतच बोलून गेले. बाबांनी खिडकी उघडून पुढे पाहिलं. ते म्हणाले, कदाचित एखादा अपघात असेल, पण त्यांच्या आवाजातही खात्री नव्हती. 5-10 मिनिटे उलटली. अगदी 15 मिनिटे उलटून गेली. ट्रॅफिक काही हलायचं नावच घेत नव्हतं. तेव्हाच गाडीच्या उजव्या बाजूला आम्हाला एक आकृती दिसली. ती एक म्हातारी आजी होती. तिचं वय किमान 70च्या पुढेच असावं. अंगावर जुनी मळालेली नऊवारी साडी, डोक्यावर पदर नीट घेतलेला, हातात एक लहानशी कापडी पिशवी आणि चेहऱ्यावर खोल गेलेल्या सुरकुत्या, पण डोळे मात्र विलक्षण टवटवीत. ती हळूहळू आमच्या गाडीच्या खिडकीजवळ आली. बाबांनी काच खाली केली. त्या आजीबाईच्या एका हातात बोराने भरलेली टोकरी होती. ती आजीबाई बहुधा जवळचीच बोरं विकणारी आजी दिसत होती. पण मला तिच्याकडे पाहून थोडं विचित्रच वाटलं, कारण एवढ्या रात्रीचं ही ते रस्त्यावर बोरं का विकत असेल हे मला काही उमगत नव्हतं. ती खिडकीच्या जवळ आली आणि बाबांना म्हणाली, काय झालं भाऊ? तिचा आवाज थोडा कर्कश पण आपुलकीचा. बाबा म्हणाली, अहो आजी, ट्रॅफिक खूपच आहे. ती क्षणभर हसली. अरे पुढं खूप वेळ अडकाल, मागून एक शॉर्टकट आहे. थोडा आतून गेलात ना तर थेट हायवेलाच बाहेर पडता. आईने माझ्याकडे पाहिलं. मला मात्र काहीतरी खटकत होतं. बाबांनी त्या आजीला विचारलं, अहो पण त्या रस्त्याने रात्रीचं सुरक्षित आहे का? त्यावरती आजी लगेच म्हणाली, अरे होय की, एकदम सुरक्षित आहे. मी रोजच बोरं इकायला जाते तिथून. हा रस्ता माझा ओळखीचा आहे. तिने हाताने मागच्या बाजूला इशारा केला. इथून डावीकडे वळा, थोडं आतमध्ये गेलं की रस्ता मोकळाच आहे. आजोबांनी डोळे उघडले आणि ते एकदम हळू आवाजात म्हणाले, अरे पोरा, उगा शॉर्टकटच्या नादी लागू नको. इथंच बरं आहे, थांबूया इथंच, काय फरक पडतो या? पण बाबांच्या चेहऱ्यावर घाई स्पष्ट दिसत होती. सकाळी ऑफिस आहे, उशीर झाला तर प्रॉब्लेम होईल. त्यांनी निर्णय घेतला. माझ्या मनात मात्र धडधड वाढली. त्या आजीकडे पाहताना एक विचित्र भावना येत होती.
तिचा चेहरा शांत होता, पण तिची सावली मात्र मला नीटशी दिसली नव्हती. मी थोडी अडखळतच म्हणाले, बाबा, हा रस्ता खरंच ठीक असेल ना? बाबांनी हसतच उत्तर दिलं, अगं आजी सांगते ना. बाबांनी लगेच गाडी मागे घेतली, स्टेअरिंग फिरवलं आणि आम्ही त्या अनोळखी रस्त्याकडे वळालो. हायवेचा उजेड आता हळूवार मागे पडू लागला. रस्त्याच्या दोन्ही बाजूनी दाट झाडं, आजूबाजूला स्ट्रीट लाईट्सही नव्हते, फक्त गाडीच्या हेडलाईटचा पिवळसर प्रकाश. थोड्याच वेळात मोबाईलचं नेटवर्कही गायब झालं. भाऊ म्हणाला, अरे नेट चालत नाही. रस्ता अरुंद होत चालला होता. गाडीच्या चाकाखाली कळीचा आवाजही येत होता. आजूबाजूचं वातावरण इतकं शांत होतं की इंजिनचा आवाज सुद्धा मोठा वाटे. माझ्या अंगावर काटा आला. मागे वळून पाहिलं, ती आजी आता दिसत नव्हती. ती इतक्या पटकन कुठे गेली? बाबा, अहो ती आजी, मी बोलायला लागले. आणि तेवढ्यातच अचानक गाडीसमोरून एखादं सावट झपकन गेल्यासारखं वाटलं. बाबांनी जोरात ब्रेक मारला. गाडी झटक्यातच थांबली. सगळ्यांचा श्वास अडकला आणि तेव्हाच आजोबांनी घाबरलेल्या आवाजात म्हटलं, अरे हा रस्ता मला ओळखीचा वाटत नाही. त्या अंधारात, त्या निर्जन रस्त्यावर आमचा प्रवास फक्त साधा प्रवास राहिला नव्हता. आता सुरू झाला होता भीतीचा प्रवास. बाबा म्हणाले, अहो एखादं जंगली जनावर असेल, एवढं काय मनावर घेताय? थोड्याच वेळात हायवे लागेल, अजिबात काळजी करू नका. बाबांनी पुन्हा गाडी चालू केली आणि सुसाट वेगात समोर चालू लागली. बराच वेळ झाला. आजूबाजूला एकही गाडी दिसत नव्हती. आम्ही सगळे आता नीट जागे होऊन बसलो होतो. गाडीतली शांतता जड झालेली. इंजिनचा आवाज, टायराखालचा रस्ता आणि आमचा धडधडणारा श्वास, एवढंच काही ऐकू येत होतं. माझ्या छातीत तर भीती हळूवार घर करू लागली. काहीतरी चुकतंय हे माझं मन वारंवार सांगत होतं. तेवढ्यातच आजोबा पुढे झुकून बाबांना म्हणाले, अरे गाडी परत फिरव. थोडा उशीर होईल, पण निदान सुरक्षित रस्त्यानं तरी जाऊ. लेकरं बाळा आहेत संग. हा रस्ता काही मला सुरक्षित वाटत नाही. पण बाबा मात्र ऐकायला तयार नव्हते. अहो थोडं पुढे गेले की लागेल हायवे. त्या आजीनं सांगितलंय ना, समोर हायवे आहे ते. ते एकदम ठामपणे म्हणाले. गाडी आता पुढे सरकत राहिली. वेळ मात्र थांबत नव्हती. घड्याळात आता रात्रीचे 2 वाजले होते. थोड्या वेळानं 3ही वाजले, पण हायवेचं नामोनिशान नव्हतं. तेव्हाच माझा भाऊ खिडकीबाहेर बघत अचानक म्हणाला, बाबा 1 मिनिट थांबा, हा रस्ता काहीतरी वेगळाच वाटतोय. आईने लगेच विचारलं, म्हणजे रे? तो थोडा घाबरलेल्या आवाजात म्हणाला, अगं ही खून बघ ना, ही खून. रस्त्याच्या कडेला एक दगडी खून होती. त्यावर पांढऱ्या रंगात 32 असं लिहिलं होतं. आईच्या आवाजात कंप आला. मग काय? भाऊ भीती गिळतच म्हणाला, अगं ही खून मी आधीही 2 वेळा पाहिली आहे. गाडीत एकदम सन्नाटा पसरला. बाबा थोडे चिडूनच म्हणाले, काय बोलतोयस तू? भाऊ म्हणाला, हो, 32 किलोमीटरची खून आपण आतापर्यंत 3 वेळा पाहिली आहे. त्याचे ते शब्द ऐकताच आम्ही सर्वजण थिजून गेलो. माझ्या अंगावर सरसरून काटे आले. 30 खून 3 वेळा म्हणजे आम्ही पुढे जातच नव्हतो. बाबांनी विषय झटकण्याचा प्रयत्न केला. अरे अशा खुना सारख्या सारख्या असतात, 10 मिनिटात वेगळा येईल. त्यांनी गाडी तिथून सुसाट वेगात काढली. 10-15 मिनिटे उलटली आणि पुन्हा 30 दगडी खून आणि तोच पांढरा आकडा 32. आता मात्र माझ्या अंगावर अक्षरशः शहारे आले. आईने माझा हात घट्ट पकडला होता. तिची बोट अगदी थंड पडलेली. आजोबांचा चेहरा आता एकदम गंभीर झाला, अगदी कठोर. अरे गाडी थांबव, त्यांनी एकदम ठाम आवाजात सांगितलं. बाबांनी झटक्यात ब्रेक दाबला. गाडी लगेच थांबली. आम्ही सगळे खाली उतरलो. रात्रीचा गार वारा अंगाला झोंबत होता. तो फक्त गारवा नव्हता, तर अस्वस्थ करणारा वारा होता. आजोबा हळूच त्या खुणेकडे गेले. त्याने आपल्या खिशातून रुमाल काढला
आणि त्यांनी आपला रुमाल त्या दगडी खुणेवर ठेवला. मला त्यावेळी आजोबा खूपच वेगळे वाटत होते. जणू त्यांना काहीतरी समजलं होतं जे आम्हाला समजत नव्हतं. ते आमच्या जवळ आले आणि आम्हाला म्हणाले, सर्वजण गाडीत बसा आणि काही झालं तरी घाबरायचं नाही. बाबांच्या चेहऱ्यावर आता पहिल्यांदाच भीती स्पष्ट दिसत होती. त्यांनी काही न बोलता झटक्यातच गाडी सुरू केली. गाडी आता पुढे निघाली. 10-15 मिनिटे झाली असतील आणि अचानकच समोर जे दृश्य दिसलं ते पाहून आमचं काळीजच गोठलं. सरळ सरळ रस्ता असूनही आम्ही पुन्हा त्याच ठिकाणी आलो होतो. तेच वळण, तोच अंधार आणि तीच दगडी खून. आता मात्र आमच्या कोणाच्याही तोंडून शब्द निघत नव्हता. सगळ्यांचे चेहरे फिके पडलेले. गाडीत भीती अक्षरशः भरून राहिली होती. आईने थरथरत्या आवाजात म्हटलं, बहुतेक आपल्याला चकवा लागलाय. तो शब्द ऐकताच माझ्या अंगावर काट्यांचा सडा आला. रात्रीचे 3 वाजून गेले होते. आम्ही एका अशा रस्त्यावर अडकलो होतो जिथून बाहेर जाण्याचा मार्गच आम्हाला कोणालाही सापडत नव्हता. तेवढ्यातच आजोबा म्हणाले, अरे आता घाबरून काय बी चालणार नाही. मला वाटतंय आपल्याला बहुतेक चकवाच लागलाय. एक काम कर, गाडी उलट्या दिशेनं फिरव आणि सुसाट चाल. बघूया तरी गाडी कुठं जाती या. बाबांनी आजोबांचं ऐकलं आणि लगेच गाडी उलटी फिरवली. रस्ता उलटा फिरताना बाबांचे हात थरथरत होते. गाडीचं प्रत्येक वळण घेताना इंजिनचा आवाज सुद्धा वेगळाच वाटत होता. आजोबा आता शांत बसलेले, पण त्यांच्या डोळ्यात एक वेगळीच अस्वस्थता दिसत होती. आपल्याला चकवा लागलाय हे वाक्य अजूनही माझ्या कानात घुमत होतं. पुन्हा 10-15 मिनिटे उलटली आणि अवघ्या काही मिनिटातच समोर एक मंद प्रकाश दिसू लागला. तो प्रकाश हळूहळू स्पष्ट होत गेला आणि समोर पाहिलं तर एक धाबा. त्या अंधारात तो धाबा म्हणजे जणू एखादं आश्वासन होतं. आईने देवाचं नाव घेतलं. वाचवलंस रे देवा. बाबांनी गाडी बाजूला लावली. धाब्याबाहेर काही लोक बाजावर बसून जेवत होते. कोणी हसत होतं, कोणी गप्पा मारत होतं. भांड्यांचा आवाज, चुलीवर शिजणाऱ्या अन्नाचा वास. बाबा म्हणाले, चला थोडंफार जेवून घेऊयात आणि त्यांच्याजवळ बसून आपल्याला थोडं बरंही वाटेल. आम्ही सगळेच गाडी बाजूला लावून धाब्याच्या दिशेने चालत गेलो. धाब्यावाला साधा शांत चेहऱ्याचा माणूस होता. बाबांनी त्याला ऑर्डर दिली, भाजी, भाकरी आणि चहा. आम्ही सर्व खुर्चीवर बसून सुटकेचा निश्वास टाकत होतो. आजोबा मात्र अजूनही अस्वस्थ दिसत होते. त्यांची नजर सतत बाहेर रस्त्याकडे जात होती आणि तेवढ्यातच अचानक त्या शांततेत बुलेटचा प्रचंड मोठा आवाज घुमला. तो आवाज इतका तीव्र होता की आमचं काळीजच दडपून गेलं. धाब्यात बसलेले सगळे लोक क्षणभर शांत झाले, जणू कुणीतरी वेळ थांबवली असावी. एक काळ्या रंगाची बुलेट धाब्याच्या अगदी समोर थांबली. त्यावरून एक प्रचंड उंच आणि धिप्पाड माणूस उतरला. त्याचा उंच बांधा, रुंद खांदे आणि चेहऱ्यावर कडकपणा. त्याच्या डोळ्यात काहीतरी विचित्र चमक होती. राग नव्हे तर अधिकार. तो थेट आमच्याकडे येऊ लागला. त्याचे बूट जमिनीवर आपटताना टकटक असा आवाज करत होते. त्या नुसत्या आवाजानेच माझ्या अंगावर काटा आला. तो बाबांसमोर येऊन उभा राहिला. ए, इथे काय करतोयस? त्याचा आवाज घुमणारा आणि थंडगार होता. बाबा गडबडले, आहो आम्ही जेवायला आलोय. क्षणाचाही विलंब न करता त्या माणसाने बाबांचा हात पकडला. तो त्यांना अक्षरशः ओढतच रस्त्याकडे घेऊन जाऊ लागला. मी मोठ्याने किंचाळी मारली, बाबा ओ सोडा माझ्या बाबांना. आम्ही सगळे धावतच त्याच्या मागे गेलो. रस्त्यावर पोहोचताच त्या माणसाने खिशातून पाण्याची बाटली काढली. त्याने बाबांच्या आणि आमच्या डोळ्यांवर पाणी उडवलं आणि एका कडक आवाजात म्हणाला, आता पुन्हा बघा त्या धाब्याकडे. आम्ही झटक्यातच मागे वळून पाहिलं आणि त्या क्षणी आमच्या पायाखालची जमीनच सरकली. जिथे काही क्षणापूर्वी उजळलेला गजबजलेला धाबा होता तिथे आता फक्त अंधारात गडलेलं आणि कोसळलेलं खंडर होतं. भिंती तुटलेल्या,
छप्पर कोसळलेलं आणि गवत वाढलेलं. ना माणसं, ना दिवे, ना कुठला आवाज. तो धाबा अनेक वर्षांपासून बंद असावा हे आम्हाला स्पष्ट दिसत होतं. मी माझ्या भावाच्या मागे लपली. बाबाही हादरून गेले. आजोबा डोळे मिटून उभे राहिले. तो धिप्पाड माणूस अगदी शांतपणे म्हणाला, अहो, मी रात्रीचा वनरक्षक आहे. या भागात अनेकांना चकवा लागतो. बहुतेक तुम्हालाही लागला असावा. आजोबांनी हळूच मान हलवली. म्हणजे ती म्हातारी? त्यांनी थरथरत्या आवाजात विचारलं. तो म्हणाला, हो, ती इथून गेलेली आत्मा आहे. लोकांना चुकीच्या वाटेवर नेते. आता अजिबात घाबरू नका आणि माझ्या बुलेटच्या मागे या, तो म्हणाला आणि झटक्यात बुलेटवर जाऊन बसला. आम्ही झटक्यात गाडीत बसलो आणि त्याच्या मागे चालू लागलो. रस्ता ओळखीचा वाटू लागला. थोड्याच वेळात आम्ही पुन्हा त्या ठिकाणी आलो जिथे त्या म्हातारीने आम्हाला चुकीचा रस्ता दाखवला होता. आता तिथे ट्रॅफिकही संत झालं होतं. मी घड्याळाकडे पाहिलं. सकाळचे 4 वाजले होते. आम्ही त्या वनरक्षकाचे मनापासून आभार मानले. तो काही न बोलता पुन्हा अंधारात विरून गेला. गाडी आता पुढे निघाली. थोड्याच अंतरावर एक टोलनाका दिसला आणि टोलनाक्याच्या बाजूलाच एक भावपूर्ण श्रद्धांजलीचा बॅनर लावलेला होता. माझं लक्ष त्या फोटोवर गेलं आणि अंगावर सरसरून काटा आला. कारण त्या फोटोत तीच म्हातारी होती जिने आम्हाला रस्ता दाखवला होता. बाबांनी सुसाट गाडी काढली. त्यानंतर आम्ही 2-3 तासातच घरी पोहोचलो. पण त्या रात्रीचा अंधार मात्र आजही आमच्या आठवणीत कायमचा घर करून बसला आहे. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला अनुभव? आवडल्यास नक्की लाईक करा, कमेंट करायला विसरू नका. आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बाजूला येणाऱ्या बेल आयकॉनलाही नक्की दाबा. तर चला मग भेटूया उद्या एका नवीन अनुभवासह. धन्यवाद.